होता येत नसतं, वाघाचं कातडं घालून कधी कुणाला वाघ होता येत नसतं. आणि छत्रपती शिवाजी राजांच्या कोणी नाती लागलं तर त्याचं कातडं सुद्धा राहत नसतं, कातडं सुद्धा राहत नसतं. असा असा हा अभूतपूर्व संगम या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये निर्माण होण्याकरता स्त्रीची तयारी किती मोठी आहे पा. ज्या वेळेला जिजाऊ मां साहेब त्या शिवनेर गडावरती आहेत, हात जोडले जगदंबेचा पुढे, वाचवणारी ती आहे, तारणारी ती आहे, मारणारी ती आहे, यातून बाहेर काढणारी ती आहे. हात जोडले, हात जोडून त्या जगदंबेला मागणं मागितलंय. पदर पसरलाय, दारू गडबैया ता दारू गडबैये, दारू गडबैया ता दारू ग, दारू गडबैया ता दारू गडबैये, दारू गडबैया ता दारू गडबैया ता दारू गडबैये, दारू गडबैया ता दारू ग, दारू गडबैया ता दारू गडबैये, दारू गडबैया ता दारू गडबैया ता दारू ग, दारू गडबैया ता दारू गडबैया ता दारू ग, दारू गडबैया ता शिवनेर गडावरती. आणि त्या शिवनेर गडाचे किल्लेदार विजयराव शिदोजी विश्वासराव त्यांच्या धर्मपत्नी लक्ष्मीबाई सामने आल्या आणि विचारत्या झाल्या, सात महिने दिवस गेलेल्या जिजाऊ मां साहेबांना, मां साहेब या काळात प्रत्येक स्त्रीला काही खावं वाटतं, काही प्यावं वाटतं, काही ल्यावं वाटतं, ज्याला डोहाळे म्हणतात, तुमचे डोहाळे काय? आणि उभा राहिली आणि सांगितलं मां साहेबांनी, लक्ष्मीबाई नमाज काही खावे वाटत, नमाज काही ल्यावे वाटत, नमाज काही प्यावे वाटत. मा साहेब मग आपले डोहाळे तरी काय काय वाटते आपणास? त्या क्षणी श्री सौदा मिनी उभा राहिली, पायापासून डोक्यापर्यंत मुंग्यांच्या रंग संसारात गेल्या, हाताच्या मुठ्या पडल्या, श्वास चढीला लागला, तंडा सुचले, डोळ्यांवर फेकायला लागले. आणि उत्तर दिले रणरागिणीनं, लक्ष्मीबाई आम्हास वाटते काही मांड चुळणा कसावा, आम्हास वाटते कमरेला रेशमी दिव्याला दडवगावा, आम्हाला वाटते त्यामध्ये एक ज्ञानभंग तलवार घ्यावी, आम्हास वाटते गळ्यामध्ये आई तुळजा भवानीची कवड्याची माळ धारण करावी, आम्हास वाटते कपाळी शिवगंध रेखावा, आम्हास वाटते डोईवर मोत्याचा शिरपेट चढवावा, आम्हास वाटते घोड्यावर मंड ठोकावी, आम्हास वाटते सह्याद्रीच्या दऱ्या खोऱ्यात घोडा फिरवावा, आम्हास वाटते अरे ज्या हैवानानी माझ्या आया बहिणींच्या बरोबर लुटली त्या हैवानांचं मस्तक दणा वेगळं करावं आणि हे हिंद विश्व राज्य निर्माण व्हावं. नुसतं बोललं नाही, करून दाखवलं. आणि म्हणून तर एक काळ या महाराष्ट्राचा येऊन गेला, अरे विजय सारखी तलवार चालवून गेला, निदड्या छातीने अवघा हिंदुस्तान हलवून गेला, वाघाचा कोतळा फाडून गेला, मुठभर मावळ्यांना दिमतीला घेऊन अवघ्या सैतानाला नळून गेला. अरे स्वर्गात गेल्यावर सुद्धा सर्व देवतांनी झना झुकून मुजरा केला, असा मर्द छत्रपती शिवाजी राजा होऊन गेला, छत्रपती शिवाजी राजा होऊन गेला. बोला हर हर महादेव.
भेटले पण तुम्ही थंडच आहात. बघूयात तुमचा पण आवाज म्हणजे मला जय विठ्ठल करायला द्या. एकदा अवग्यानी जेवढी आपल्या या अंतकरणामध्ये ताकद आहे, जेवढा जोश या छातीतली रथ आणि या मंडटातली धग, या महाराष्ट्राच्या मातीत आम्ही जन्माला आलो आहे, आमचा बाणा सुद्धा तेवढा कडक असायला हवा. द्या अवग्यानी आवाज, बोला हो. अजून काही सेलू शहरात आवाज नाही पोहोचला. जरा थोडा मोठा, एकदा थोडा मोठा द्या आवाज. असं वाटलं पाहिजे अरे विनोद दादानी की एकदा जोरात आवाज द्या, एकदा जोरात आवाज बोला हो. तुमच्याकरता जोरदार टाळ्या. वा वा वा, काय तुमच्या आवाजातला दम आहे. आणि मला त्या दमानं खरंच भाग्यवान आहोत आपण सगळे, या महाराष्ट्राच्या भूमीशी आपलं नातं जोडले. बोले पूरे विश्व में भगवान लहरा देते, एकता नहीं हम हिंदुओं में. पूरे विश्व में भगवान लहरा देते, एकता नहीं हम हिंदुओं में. वरना अयोध्या में तो क्या, पाकिस्तान में भी राम मंदिर बनवा देते, एकता नहीं हम हिंदुओं में. आमचं दुर्दैव आहे आणि म्हणून सगळ्यांनी एकत्र या आणि पुन्हा एकदा या हिंदू धर्माला बलशाली बनवा, या हिंदू धर्माला कणखर बनवा. आणि ती कणखर बनवण्याची धमक फक्त आपल्या आणि आपल्याच रक्तात आहे आणि तेवढा आपण नक्की करू शकतो. आणि आज हा कणखर बाणा आपल्याला दिसतोय ना, याला कारण आहेत आमचे विनोद दादा. खरंच विनोद दादांना जेवढे द्यावेत तेवढे धन्यवाद कमी आहे. त्यांच्यामुळे आज हे ऐश्वर्य, त्यांच्यामुळे हा महोत्सव, त्यांच्यामुळे ही भक्ती, त्यांच्यामुळे ही शक्ती, त्याच्यामुळे हा एकसंगपणा निश्चित या सेलू शहराला जर कुणामुळे मिळाला असेल तर ते विनोद भैया.